ओ सावडावकर, नमस्कार सावडावकर। आरामात स्लो मार, जोरात मार पडले पाहिजे। नमस्कार मित्रांनो, मी रोहन पाट, टी आर पी ब्लॉग डिप चॅनलचं खूप खूप स्वागत करत आहे। तर मी आज आलो आहे तो डोंबिवलीमध्ये आगरी महोत्सवाला। तर माझ्यासोबत आहे कोमल आणि निलेशसुद्धा आहे, निलेश येतोय मागून, आणि आहे अत्ते, एक निलेशची आई आणि मम्मी, फॅमिलीसोबत आलेलं आहे। तर इथे एंट्री करताना आधी आपल्याला तिकीट काढावी लागते, 30 रुपये पर पर्सन चार्ज आहे एंट्रीसाठी। तर आपण आधी तिकीट काढून घेऊया आणि एंट्री करूया। 6 तिकीट घेतले, तिकीट असते आतमध्ये प्रवेश करण्यासाठी। आलेला आहे निलेश, कामावर नाही, जरा थकल्यासारखं वाटतं। तिकीट घेतल्यानंतर आपण या गेटने एंटर करून या महोत्सवाचा आनंद घेणार आहोत। आतमध्ये एंट्री करताच मंचावरती कार्यक्रम चालू होते आणि तुफान अशी गर्दी होती। सो बघूया आज आपण काय काय इथे पाहू शकतो। तर आम्ही आलो आहोत जत्रेमध्ये, तुम्हाला मी ओळख करून देतो माझ्या फॅमिली मेंबरशी। मी निलेशला ओळखतात, आहे निलेश, ही निलेशची आई म्हणजे माझी आत्ते, ही मम्मी, कोमल निलेशची बहीण, आणि ही निलेशची मैत्रीण, नाव काय, मेघना। मेघना साठीला भरपूर गर्दी आहे इकडे, आणि श्रीकांत शिंदे आले आहेत तिथे। त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं इथे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो, आपल्या सगळ्या टीमचं इकडे खूप खूप कौतुक करतो की 18 वर्ष आपण हा आगरी महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत। सुखी मासळी बाजार बघायला आगरी महोत्सवामध्ये चला। कसे बोंबील? 400 रुपये भाऊ कदम आलेले आहेत आगरी महोत्सव मध्ये, रात्र बघूया। ओ सावडावकर, नमस्कार सावडावकर। निलेश मैत्रीला सोडून आलेला आहे कोमलला, कंटा आला, गर्दी वैताग आला भाऊ, भरपूर आला। आज शनिवार आहे म्हणून कामावरनं डायरेक्ट आम्ही इथे झालो, आणि आताच मीट झाली भाऊ कदम बरोबर। तुम्ही विडत बघाल भाऊ कदम भेटलेला, म्हणजे असे आलेले इव्हेंटला, सो आम्ही त्यांना मी बोललो म्हणा तुम्ही नक्की विडोद्वारे बघा। आगरी महोत्सव तुम्ही येऊन जर आगरी जेवणाची चव चाखलेच नाही तर आगरी महोत्सवमध्ये येऊन तुमचा काही फायदा नाही। जे माझ्यासारखे फिश लवर, नॉनव्हेज लवर असते त्यांनी नक्की येऊन इकडे आगरी जेवणाचा आस्वाद घ्यावा। इकडे आल्यावर तुम्हाला नॉनव्हेजमध्ये खूप प्रकारच्या थाळ्या भेटेल, कळेजी वडे, कोंबडी वडे, त्याच्यानंतर गावठी चिकन वडे, मटण वडे, तसेच फिशमध्ये सुरमई थाली, पापलेट थाली, केकडा थाली तुम्हाला इथे भेटेल, ते पण एकदम परवडेल अशा रेटमध्ये।
त्यानंतर स्टेजवरती डान्स आणि गाण्याचा कार्यक्रम चालू होतो. बाकीचे फॅमिली मेंबर सगळे बिझी असतात तो कार्यक्रम पाहण्यासाठी, पण मी आणि निलेश जाणार आहोत दोघंही. आम्ही गेम्स आणि राईड्स एन्जॉय करण्यासाठी बघूया आपण कोणते कोणते गेम्स आहेत आणि कोणते कोणते राईड्स आहेत या महोत्सवामध्ये. मजबूत गर्दी आहे. आम्हाला कसा कसा आम्ही मार्ग काढून आलेलो आहोत. आपण कशामध्ये जायचं, कसली राईड करायची, याच्यामध्ये जायचं आहे. आकाश पण मारा कोई नेले लई लाईन पण आहे आणि वैतगी लाईन पण भरपूर आहे. बघूया काय भेटतं ते, कारण खूप लाईन गर्दी आहे आकाशपाण्यासाठी. काय बोलला, कोणती पण कोणती घ्या बोलतो. पाय म्हणजे पडले पाहिजे, पाचशे पाचशे ग्लास पन्नास रुपये. काय करतो गर्द ट्राय. निलेश ट्राय करतोय, बघूया. पाचशे पाचशे ग्लास पडले पाहिजे. सेकंड चान्स आहे. दाम दाम आरामात सोमवार धुरात मार पडले पाहिजे. एक ग्लास आहे निलेशचा, त्याला भेटलं असं काहीतरी बक्षीस. काय बोलतोय, लाख रुपये जातील अरे रे वाचला, कंप्लीट पडलं पाहिजे. थर्ड चान्स निलेश. आरामात टाक चावता, आरामात टाक. एका याच्यावर एक कर कॉन्सन्ट्रेट कर. आरामात टाक, टाइम घे. एक पण एक पण एक पण लास्ट चान्स. थांब थांब आरामात आरामात, लास्ट चान्स. एक पण नाही मारला. काय दिलेस, शंभर रुपये घालवलेस. बसाय तुला, तुला बसायचं का पाण्यात. आपल्याला प्रवेश असेल ना.
राईड्स गेम्स एन्जॉय केल्यानंतर आम्ही निघालो दोघंही स्टेजच्या दिशेने. स्टेजवर अजूनही कार्यक्रम चालूच होते पण आम्हाला घरी जाण्यासाठी उशीर होता म्हणून आम्हाला तिकडून निघावायचं होते. पण आम्ही खूप एन्जॉय केलं या महोत्सवामध्ये. तर मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.